म्हणजे तुमचं वल्ल बी जाते वाढलं बी जाते आमचं काही नुसतं दुखमत आहे. भाजप मी असं प्रत्येकाला वापरून घेत तसे भाजप आमच्या 40 सुकार भावांनाही वापरते. परिवर्तनाच्या लढ्यात या महामानवांनी योगदान दिलं. नाही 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 माझं स्वतंत्र आहे वेगळा आहे का काय नाही लाईव्ह बंद आहे आवाज वाढवला आवाज या सर्व आदर्शांना अभिवादन करत या सर्व आदिवासी नायकांना अभिवादन करत आज या मंचावर उपस्थित असणारे मान्यवर मंडळ आयुष्यमती श्यामलाई वडणे सुरेश अण्णा वाले बसवराज भरणारे बाबूराव शहापुरे अपराधी अजित चौधरी आशिष जाधव सुधाकर पाटील विजय नागवे आपले लातूरचे शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने लातूरहून आलेले विधानसभा समन्वयक प्रकाश अंधारे धाराशिवचे जिल्हा प्रमुख आणि शेतकऱ्यांच्या साठी विशेष लढा उभा करणारे बंधू आमदार कैलाश पाटीलजी आणि त्यांचा अत्यंत तडपणा भाषण ऐकून मी आवाज झाले. मी फार कमी वेळा भाषण ऐकते. मला तर वाटलं की आपला म्हणजे विसरून गेले की मला पण बोलायचं आहे. काही मुख्य भाषण आहे आणि कदाचित तुमची अशी अवस्था झाली आपण इथं समापन करणार आहे. इतर गतीला पोहोचलेलं भाषण मला वाटत मल्हार पाटलासारख्या प्रवृत्तीला याच्या पेक्षा निरोध नाही उत्तर असूच शकत नाही. ते उत्तर आपण दिलो अत्यंत जिगरबाज खासदार ओमदादा निंबाळकर आणि या सभेसाठी उपस्थित झालेले आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे सर्व मान्यवर प्रतिनिधी आणि काही खबरे मंडळ खबरे असतात खबरेंच्या शिवाय सगळ्याला मजा खबरे पण खबरे असतील तर खबरांनी हेच खबर पहिल्यांदा पोहोचवली पाहिजे. म्हणजे बाकी काही का आपल्याला पण खबऱ्या हे कळलं पाहिजे की महाप्रबोधन यात्रेला जमलेली ही सगळी जी गर्दी आहे ही गर्दी त्याहीपेक्षा जास्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाच्या सोबत आम्ही निश्चित खबऱ्यांनी विशेषत वाया सुरत गुवाहाटी बॉम्बे टू गोवा टूर केलेल्या ते आपल्या सगळ्या सुकार भावांनी ही उमर घ्या ती गर दादा हो जसं म्हटले कैलास दादांनी आणि आपले आदरणीय बाबा पाटील यांनी सांगितलं की काही लोकांनी मला माध्यमांवरून एक क्लिप आली की आम्ही उमरग्यातली सभा उघडून लावणार आहोत. ये रे दादा ये ना दादा कोणत्या पक्षात बसलाय त्याला बोलवून घ्यावर सभा उघडायला मी उत्सुक आहे त्याला बोलायला. ही आणि सभा उघडणारी म्हणजे काय बर त्याला यायचं नसलं तर नको येऊ दे त्याला आपण चहामाने केलं पाहिजे विचारलं पाहिजे. आपण आपण आजची नाही उघडायची तुला जेवढं जमेल तेवढं बघ खास तुझ्या नेत्याचा कार्यकर्ता असतील आणि 90 आणि हाफ बिर्याणीचा कार्यकर्ता नसतील.
आम्ही दोघे आहोत तिथं, त्याच्यामुळं आम्ही सभा उघडू आणि त्यांनी माफी मागावी. आणि माफी मी कुणाला सांगायला लागलात तुम्ही, याचं आम्ही सांगितलंय. कुणाला सांगते मंडळीय बाबासाहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये काही साम्य असेल नसेल मला माहित नाही. मी फार छोटा शिवसैनिका आहे, पण त्यांच्या जेवढ्या सभा मी ऐकल्या त्या सभांमधलं ज्या सभा मला आपल्या युट्यूबवर उपलब्ध होत आहेत आणि त्या जेवढे ऐकते त्याच्यामुळं मला आवडलेलं एक प्रचंड आवडलेलं वाक्य आहे. ते वाक्य माझ्या स्वभावाशी जुळलं आहे. त्यात माननीय बाळासाहेब असं म्हणतात, माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी, एकदा गेली गेली कुणा शोधत बसत नाही मी कुठं पडली इकडं का तिकडं. त्या मला वाटत असेल की नाही नाही सुषमा अंधारेने माफी मागावी, तर प्रमाणात हा माफी हा शब्द माझ्या शब्दकोशात नाही. याच्या उपर जर तुम्हाला असं वाटत असेल की मी चूक होते तर मी माझी चूक मान्य करेल, तरी जर तुम्ही मला माझे मुद्दे खोडून काढून दाखवले तर वैचारिक पद्धतीने मुद्दे खोडून दाखवा, मी तुमचा गंडा बांधायला तयार आहे. आपलं काहीच म्हणणं नाहीये. मी उद्दाम नाहीये, मी उर्मट नाहीये, मी अनमुठी नाहीये, पण मला एवढं नक्की कळतंय जे आम्हाला शिवसेना शिवसेना प्रमुखांनी शिकवलंय, आरे म्हटल्यावर कार्य केले पाहिजे आणि आम्ही ते करणार. कारण शिवकुमारा यांनी सुद्धा सांगितले, अरे म्हटला कार्य येते पेरा ती उगवते, त्यामुळे तुमची जी पेरण आहे त्याची उगवण तुम्हाला भोगावीच लागेल आणि त्यानुसार तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सामोरे जावे लागेल. राहिला प्रश्न माझी सभा उघडतो म्हणणाऱ्याचा, त्याच्या नेत्याला चार सभा फ्लॉप गेल्यास मधलाच कार्य दिले असं माध्यम दाखवलं. मला त्याच्यावर प्रश्न जायचं नाही. दादा हो, बऱ्याच लोकांनी बरेच आक्षेप घेतले. साधारणतः जेव्हापासून ही महाप्रबोधन यात्रा सुरू झाली, 9 तारखेला ही महाप्रबोधन यात्रा आम्ही पहिली सभा दिल्ली लागल्यावर घेतली, त्यानंतर नवी मुंबईत घेतली आणि पहिल्या सभेत आमच्यावर केस पडली आणि ते म्हणाले की तुम्ही प्रक्षोभक बोलताय. मला कळलंच नाही मी काय प्रक्षोभक बोलते. मी तुम्हाला फक्त प्रश्न विचारले, मी तुम्हाला काही मुद्दे उपस्थित करते आणि माझ्या प्रश्नांची तुम्ही उत्तर द्यावीत. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही केस राखू आणि केस राखायला मी घाबरू जाईल तर भ्रमात आहात. मी चळवळीतून आलेली बोलली आहे, त्यामुळे केस आहे कोर्ट कचेऱ्या मोर्चे आंदोलन गांधीचार त्याचं काहीच वाटत नाही. मला जर मी एकदाच सांगितलंय की माझ्याकडे फार जपून ठेवावी अशी काही संपत्ती नाही, फार साधारण मला 5 वर्षाचं छोटंसं बाळ आहे आणि महाप्रबोधन यात्रेच्या दुसऱ्या सभेत मी सांगितले की हे 5 वर्षाचं बाळ विश्वसेनेला लपवून ठेवते, या बाळाची काळजी आणि मला आनंद आहे, मला अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या पक्षप्रमुखांनी तात्काळ पुढच्या एका याच्यामध्ये सांगितलं की होय महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक सभेला मामा असतील आणि ते सगळे लोकांची काळजी घेतील. त्यामुळे मला तुम्ही भीती दाखवायच्या घाबरायच्या भांडणीत बोलू नका. मी जे प्रश्न उपस्थित करते ते प्रश्न त्याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत. मग काही जण म्हणाले की अहो नाही हो मी काय बोलते बोलते का तुम्हाला, हो तिने नकल केली मोदीजींची अक्कल केली आणि मी नाही केली मोदीजींची. पुन्हा एकदा सांगतोय, मी जर मोदीजींना त्यांना कुठली भाषा समजते त्यांना हिंदी समजते म्हणजे इतर भाषेत ते बोलतात पण ते टेलिकॉम्प्टरवर वाचून बोलतात, त्यांना मनाने बोलता येत नाही टेलिकॉम्प्टरवर वाचतात. आता मी जर त्यांना दुसऱ्या भाषेत जर बोलायचं ठरवलं संभ्रमी गोरवाटी वगैरे म्हणलं काय झालं बापू काय करायचं नाही करणार अजिबात नाही करणार. मी जर त्यांना म्हटलं भाषेत बोलायचं मी जर त्यांना अजून बाकीच्या भाषेत बोलायचं म्हटलं आंतरराष्ट्रीय मोदी का करायला लगेच तू करणार. मला त्यांना प्रश्न विचारताना त्यांच्या भाषेत विचारावे लागतील, मी त्यांच्या भाषेत त्यांना फक्त प्रश्न विचारला की मोदीजी आपने कहा था भाई और बहनों हरे जगह पे 15 लाख रुपये आएंगे.
प्रश्न विचारते की जर तुम्ही
तुम्ही हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद म्हणत असाल तर राष्ट्रवादी सोबत जाणं तुम्हाला पटलं होतं का? त्यासाठी तुम्ही देवेंद्रजींना एकदा मध्ये प्रश्न विचारला आहे का? देवेंद्रजींना तुम्ही का प्रश्न विचारला नाही आणि का बोलला नाही? तुम्ही का कुणी काही बोललं नाही त्यांना? आणि उद्धव साहेबांना त्यांनी धमकवायचा प्रयत्न केला की तुम्हाला मान्यच करावा लागेल पाच वर्ष आपला मुख्यमंत्री. त्यांना वाटलं की उद्धव साहेब आम्ही कसं दाखवणार? त्यांना वाटलं की उद्धव साहेब मान्यच करतील. कसं केलं तर आपण उद्धव साहेबांची उद्धव साहेबांनी मान्य नाही केलं. उद्धव साहेब आपल्या म्हणण्यावरती अत्यंत अचल राहिले, अटल राहिले. मग मनुवार यांनी दुसरा भाजपने दुसरा खेळ केला, अफवाचं राजकारण करायचं, अफवा पसरवायच्या. काय अफवा पसरवल्या? पहिली अफवा होती आम्हाला दादा हो. तुमच्यापैकी अनेक जण शिकल्या सवर्गणी माणसं आहेत, टीव्ही चॅनल बघणारे आहेत, बातम्या बघणारे आहेत. गुवाहाटीहून जेव्हा हे सगळे लोक आले आणि विश्वासदर्शक ठरावाचं मतदान झालं, विश्वासदर्शक ठरावाच्या मतदानाच्या नंतर बहुमत एकनाथ भाऊंच्या बाजूने गेलं, एकनाथ भाऊ मुख्यमंत्री झाले आणि अभिनंदनाचा ठराव टाकला गेला. अभिनंदनाच्या ठरावाची भाषण सुरू झाली आणि त्या भाषणामध्ये सन्मानाने अजित दादांनी कुणाला किती निधी दिला याची आकडेवारी वाचून काढली. आम्ही कुणाला किती निधी दिला त्या आकडेवारीला एकाही बाईच्या दादानं खोडून दाखवलं नाही. म्हणजे ज्यांनी ज्यांनी हा भ्रम तयार केला होता की आम्हाला निधी मिळाला नाही, त्यातला एकही जण बोलला नाही. अगदी बहुजन विकास आघाडीचे हेमेंद्र ठाकूर सुद्धा म्हणाले की अजित दादांनी आम्हाला भरभरून दिलं नाही. किंवा दादाजी सावंतही काहीच बोलले नाही. आई मी चुकचिली तसं ते बोलू शकत नाही कारण सध्या ते डासांची गिनती करण्यामध्ये व्यस्त आहेत. उद्या त्यांना आपण आकडा विचारू. विचारलं नाही या लोकांनी. भ्रम किती तयार केले बघा, अफवांचं राजकारण किती केलं. मग दुसरी अफवा पसरवली यांनी. काय अफवा पसरवली? म्हणाले की उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नाही, ते घराच्या बाहेरच निघाले नाही. दादा हो, माया हो, किती काळ मिळाला उद्धव साहेबांना? काळ मिळाला फक्त 2.5 वर्षांचा. 2.5 वर्षातली 2 वर्ष तर कोरोनामध्ये गेली. या कोरोनाची पूर्व ही होती की लोकांना भेटायचंच नाही, संपर्कच करायचा नाही. क्वारंटाईन होणं, आयसोलेशन मध्ये राहणं, सेफ डिस्टन्स असणं, मानवी संपर्क टाळणं ही अट होती त्या महामारीची. अशा काळामध्ये ते कसे काय संवाद घेऊ शकले असते बरं? ज्या लोकांनी हा भ्रम तयार केला, ज्या लोकांनी या अफवा पसरवल्या की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही, त्यातल्या एकावी शान्यानं, एकावी विद्वानानं एकदाही भाजप आणि सन्माननीय मोदीजींना प्रश्न विचारला नाही की मोदीजी तुम्ही एकही पत्रकार परिषद आतापर्यंत का घेतली नाही? एकही पत्रकार परिषदेला मोदीजी सामोरे जात नाही, मोदीजींच्या पत्रकार परिषदा होत नाही, त्यांच्या मुलाखती होतात आणि मुलाखत घेतो कोण? तर मोदी साहेबांची मुलाखत घेतात अक्षय कुमार आणि एकनाथ भाऊंची मुलाखत घ्यायचा नाना पाटील. सगळे पत्रकार काय खुडलेत कर? पत्रकारांनी नाही घ्यायच्या मुलाखती. तुम्ही जेव्हा विचारता की उद्धव साहेबांनी काय केले, त्यावेळेला तुमची हिंमत आहे का, मजा आहे का खुद्या पत्रकार परिषदेमध्ये उभी राहून बोलायची? आम्ही ठामपणे उभं राहू शकतो, बोलू शकतो, सांगू शकतो की आम्ही काय काम केलंय आणि काय काम केलंय हे आम्ही सांगायची गरज नाही. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेच्या प्रमुखाने सांगितलं की जगभरातला सगळ्यात श्रेष्ठ पॅटर्न कुठला होता तर तो धारावी पॅटर्न होता. जगातलं सगळ्यात चांगलं काम कुठे झालं तर ते मुंबई महापालिकेमध्ये काम झालं. पहिल्या 5 मुख्यमंत्र्यांमध्ये जे मुख्यमंत्री होते त्यातलं टॉप 3 नाव जे होतं ते उद्धव साहेबांचं नाव होतं. हे किती अफवांचं राजकारण करावं, किती भ्रम तयार करावे. मग तुम्ही म्हणाले की हिंदुत्वासाठी गेलेले, हिंदुत्वासाठी गेलेले आहे. अन्वय खाली येतलाच पूछ रही की अगर सब हिंदुत्व के लिए गए तो हमारे अतुल भाई किसके लिए गए हैं? तो अतुल भाई का बोलो तुम किसके लिए गए करके. क्योंकि सारे के सारे लोग जब कामाख्या को गए तो अतुल भाई तो इधर ही चले गए, नहीं उधर. अभी अब्दुल भाई है कौन थे? अगर अब्दुल
जाना चाहिए था लेकिन वो नहीं गए। अब अगर वो मुसलमान है और वो इस्लाम की तालीम में चलते हैं तो आम्हाला त्यांना इस्लाम मधून समजावून सांगणं भाग पडलं मग पुन्हा एक अफवा पसरवली त्याने करायचं ठरवलं, चारित्र्यावर शिंदोडी उडवायचं ठरवलं आणि मग
आमच्यातले गेलेले सुकार भाऊ हे मातोश्रीवर तोंड सोडून टीका करायला लागले. वेदाल पद्धतीने बोलायला लागले. म्हणजे ज्या माताहेब नाही ठाकरेंनी यांना कधी उपाशी मुली बाहेर येऊ दिलं नसत त्या रामदास जाधवांना किंवा नारायण राणे यांना. अडचण कुठे होती या सगळ्यांची? अडचण याच्या ठिकाणी आहे की भारतीय जनता पार्टीला आम्ही जेव्हा उघडे पाडत आहोत तेव्हा भारतीय जनता पार्टीला सुचत नाहीये उत्तर देणं. त्यांची भंभीरी उडालेली आहे आणि भंभीरी उडालेली भारतीय जनता पार्टी मग वेगवेगळ्या पद्धतीने मुद्दा भटकवण्याचं काम करते. आणि त्यांना थेट प्रश्न विचारतोय. आम्ही म्हणतोय की इधर उधर की बकवास नाही करण्याची सीधी वाद नो बकवास. किती वाद करो काय किती वाद करो. आम्ही तुम्हाला सरळ सरळ विचारतो की 531 कोटी रुपये दिल्याचे होते आमचे मिशन तेवढ्या तर कुठे राहिले आमच्या पैशांचं काय झालं. एवढे सगळे लोक तिकडे असताना एकही नद्यावर बोलत नाही. परंतु शिवसेना सत्तेत नसली तरी शिवसेना कायम महाराष्ट्रासाठी लढत राहिली. त्यामुळे शिवसेनेतले महाराष्ट्रातले मला आनंद आहे की धाराशिव कलमचे आमदार साहेब इथं उपस्थित आहेत. आमच्या कैलास दादांनी ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळात उपाशी पिपाशी राहून हे आंदोलन केलं. आणि एवढं मोठं आंदोलन उभं करताना आम्ही काय प्रश्न विचारत होतो की आहे विमा कंपनीला सुप्रीम कोर्टाने आदेश दिले. जेवढं मला आकलन आहे त्या सुप्रीम कोर्टाचं म्हणणं ऐकलं पाहिजे. पण सुप्रीम कोर्टाने आदेश देऊन सुद्धा जर तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे परत देत नाही तर ऐकला मला समोर सुप्रीम कोर्टाने तुम्हाला ऐकायचं नसतं. पण यावर आम्ही प्रश्न विचारतो तर ते चर्चा दुसरीकडे येतात. आम्ही प्रश्न विचारतोय की अरे बेरोजगारीच काय तुम्ही म्हणाला होता ना भाईवर बहिणो रहा विश्वास दिला. हर साल 2 करोड बेरोजगारों को रोजगार दिलाई का रोजगार अनुरोधगार विचारतोय तुम्हाला. तुम्ही एक रोजगार तुम्ही रोजगार येत नाही तुम्ही याच्यातलं काहीच करत नाही. दादा जरा फोटो जरा काढून ठेवा बरं का. किती काढ व्हिडिओ वाले दादा जरा फोटो काढून ठेवा. आम्ही विचारलेल्या प्रश्नावरती तुम्ही चकार शब्दाला बोलत नाही. तुम्ही फक्त आमचे मुद्दे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करता. मी जरा स्क्रीनवर एक फोटो लावला. काय आहे हा स्क्रीनवरचा फोटो. भाजपने महाराजांचा अपमान करणारी टोळी भरलेली आहे. दादा हो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या लोकांनी मत घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानेच या लोकांनी स्वतःच्या तुंबड्या भरल्या. 2014-2019 यांचं जर एकूण जर राजकारण बघितलं तर निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी मोठ्या टॅगलाईन वापरल्या आणि त्या टॅगलाईन मध्ये त्यांनी सांगितलं शिवछत्रपतींचा आशीर्वाद महाराष्ट्राला घेतला. अशी टॅगलाईन घेऊन मतं मागितली. काय परिस्थिती आहे आता. हा निर्वाद छंद हा नगरचा याला शिवजयंतीच्या वेळेला काम सांगितलं होतं. हा कोण शिवछत्रपती म्हणून शिळा घालत होता कर्मचाऱ्याला पुरवत होत हे इकडे आपले विरोध कावडे साहेब. हे असे कावडीत सापडलेत ना फडणवीसांच्या ले बेकार कावडीत सापडलेत. पण तुम्ही हे जीव वाचवायचा प्रयत्न करतात यांना कळत नाही ह्या सगळ्या बहुजनांची भाकरी करणारे यांनी महाराजांच्या पुण्यतिथीलाच भाव वाचवले यांना कळत नाही त्याला आपण काय करतोय जयंती करतोय का पुण्यतिथी करतोय. मग मंगल प्रभात नोडा आता ह्याला नारा म्हणा की मारा म्हणा हा आहे लोरा. मग हा लोरा शनमसला गेला लागला आणि एकनाथ भाऊच्या मंडळाला हा छत्रपती शिवरायांनी आग्रावरून सुटला वगैरे त्या सगळ्या हुकुमा द्यायला गेला. मग सुद्धा शिंदे महाराजांनी यावर जेव्हा पाच वेळा माफी मागितली बऱ्याची वक्तव्य काय काय मग कोण मग देवेंद्र फडणवीस ते पुन्हा छत्रपतींचा अवमान करतात. ते मला नाशिक पोलीस आयुक्त या छत्रपती आहेत त्या. मग इकडं गोयल होत आहे. आजच्या युगातले शिवाजी हे नरेंद्र मोदी जे आहे. घाबर रे घाबर देवाला तरी घाबर. आजच्या युगातले छत्रपती शिवाजी हे नरेंद्र मोदी आहे असं गोयल सांगतोय. गोयलच्या अख्ख्या खंडाला तरी माहिती आहे का की छत्रपती शिवरायांचा इतिहास काय त्यांचा पराक्रम काय आणि मोदीजींची त्यांच्याशी तुलना होऊ शकते का.
मी एक कधी वाक्याने बोललो तरी जागेवर बोलला आणि खटल्यावर बोलली म्हणतात ना, तसं या प्रत्येकाचं मशालीवर बोलला आणि भाजप बोलली कार्यक्रम होईल म्हणजे काही गोष्टी हे पाळते. काय कोश्यारी बद्दल तर बोलावं, महामहिम राज्यपाल पदाबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. महामहिम राज्यपाल पदाबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. ते कॉन्स्टिट्युशनल पद आहे, पण कॉन्स्टिट्युशनल पदावर बसणारी व्यक्ती मात्र त्या लायकीचे नाही हे अत्यंत नम्रतेने सांगितले पाहिजे. ती व्यक्तीची लायकीच नाही आहे त्या पदावर बसायची, कारण आपण राज्यपाल पदावर बसलेले आहोत हे ते विसरून गेलेले आहेत. राज्यपाल असण्याच्या ऐवजी भाजपचे पूर्ण वेळ कार्यकर्ते असल्याच्या थाटात ते वागतात आणि वारंवार महाराष्ट्राचा अपमान करतात, महाराष्ट्राचा अवमान करतात. कधी क्रांतिवा ज्योतिबा फुले मागणीबद्दल वक्तव्य करतात, कधी महाराष्ट्राच्या जनतेला काम चुकार आणि आळशी म्हणतात, तर कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जाणीवपूर्वक, मी जाणीवपूर्वक हा शब्द वागते, ते जाणीवपूर्वक बोलत राहतात. आता हे सगळे मला हे जुन्या काळातले आदर्श, नव्या काळातले आदर्श कोण? तर नितीन गडकरी साहेब. चला बाबा, चला बाबा, तुम्हाला छत्रपतींची काही घेणं देणं नाही, तुम्हाला गडकरींबद्दल प्रेम आहे असं आपण गृहीत धरू, पण जर भाजपला गडकरी बद्दल प्रेम आहे तर मग मोदीला दुसऱ्या बद्दल प्रेम का केलं आणि गडकरीला त्यामध्ये टाकून दिलं? एकीकडे तुम्ही म्हणताय की गडकरी भाई माणूस, गडकरीची माती भाजपने का केली याचा सांगा होती त्यांनी. मुळात भाजपची जी पद्धत आहे वागायची ती प्रत्येकाला वापरा आणि टाकून द्या, वापरा आणि टाकून द्या. भाजप त्याच्या पुढे जात नाही, भाजपाने ज्याच्या ज्यांच्याशी हात मिळवणी केली त्या प्रत्येकाला भाजपने संपवण्याचा प्रयत्न केला. मग ते नितीश कुमार असतील, त्या साऊथ मधल्या पार्टीज असतील, ते तृणमूल काँग्रेसचा प्रयत्न असेल, इकडे अखिलेश असतील, पण हे सगळे लोक सावध झाले, हे सगळे सावध झाले. महाराष्ट्रामध्ये मात्र सावधच झाले नाही. महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सोबत असं राजकारण भाजपाने केलं आणि राजू शेट्टीला वेगळं पाडलं आणि सदाभाऊ खोतला पक्षात घेतलं, सदाभाऊ खोतला भगलत मारला आणि तिकडे राजू शेट्टीचा पराभव केला. अरे पण आता सदाभाऊ खोत कुठे आहेत? कुणी असेल इकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना किंवा शेतकरी संघटना किंवा हरियत क्रांती परिषदेचा किंवा खबऱ्यांपैकी जरी कुणी असेल, नसला फोन तर मी येते सदाभाऊचा. सदाभाऊला फोन करून विचारा की भाऊ कुठे आहात तुम्ही? भाऊ धारा करायला, भाऊ धारा करायला चालले, भाऊ शेतात चालले. भाऊला म्हणलं भाऊ कस काय असं, भाऊ तुला काय तुला सांगून राहिले काय दिले नंतर काय खरंच नाही. म्हणलं भाऊ तुम्ही काल काहीतरी रेडे वेडे म्हणला, हे त्याच्या राहायला काय तो स्कूलच गेलो बाहेर पडला तर जाऊ दिलं गेलं घेतलं तो बरं झालं. तुझी कमाल आहे सगळा भाऊ खोदला, तुम्ही पत्रक्षीर वापरून घेतलं, बाजूला टाकलं, तुम्ही तीच गोष्ट प्रहार सोबत केली, बच्चू भाऊला तुम्ही सोबत घेतलं आणि बच्चू भाऊला राजेश करायचा प्रयत्न केला. रवी राणा ज्या वेळेला बच्चू भाऊ बद्दल बोलतात की आम्ही गुवाहाटीला जाऊन खोके घेऊन जाणारे लोक नाही, रवी राणा असेच बोलत नाही. रवी राणाला करून बोलायला सांगितलं जात आणि बच्चू भाऊची इमेज गणेश केली जाते हा भाजपचा यूएसपी आहे. भाजपने असं प्रत्येकाला वापरून घेतलं, तसेच भाजप आमच्या 40 चुकार भावांनाही वापरते. मग ते म्हणला सुषमाताई तुम्ही फार बोलताय. आम्ही काय बोलते दादा, अरे भाऊ आमचे असले वाद आहेत मला माहितीये. आता भाऊ जर आमचे चुकार असतील, आगाव असतील आणि भाऊयांना बिचारे हिशोब देत नसतील तर किमान बहिणीने कान पकडून विचारलं पाहिजे आणि हिशोब मागितला पाहिजे की बोल बेटा तू काय केलं, तुला हिशोब सांगावा लागेल. ज्ञानराज भाऊ आजरात किंमत करायची होती दादा घरात, आता आता घरात नाही किंमत आता स्वर्गीय शिवाजी दादा मोरे हयात नाही. शिवाजीराजेच्या संस्थेत मी स्वतः एक वर्ष नोकरी केली. मी इथे श्रमजीवी कॉलेजमध्ये एक वर्ष बीएड केलं, इथे श्रमजीवी स्त्रीचा पुरस्कार घेतला आहे आणि या शिवाजी कॉलेजमध्ये मी एक वर्षाची नोकरी केली राज्य सत्ताच्या प्राध्यापिका म्हणून.
त्या कॉलेज मध्ये मंडळीचे स्टाफ मध्ये कर्तृत्व असणारा आमचा हा भाऊ ज्ञानराज कर्तृत्व की अरे बाबा 2016 पर्यंत रस्ता होणार होता
तिथे जर हायवेचा प्रश्न हे लोक सोडवू शकत नाहीत, रस्त्याचं काम करू शकत नाहीत, तर टोल नाके कशाचे वसूल करतात? बर या टोल नाक्यावर आमचा सुरत भाऊ काहीच बोलत नाही बर का? ज्याचा कार्यक्रम पताला त्याच्यावर निघतोय more.
यांनी अशा पद्धतीने सिटी कॉपरेटिव्ह बँकेच्या छोट्या डिपॉझिटर्सना पण थोपवलं आहे. आता रिझर्व्ह बँककडे त्याचा कंट्रोल आहे रेग्युलेटर म्हणून. मी हा विषय सिटी कॉपरेटिव्ह बँकेचा आनंदराव फडणवीसचा तिथेही घेऊन जाणार आहे. राज्य सरकारची संपर्क जमीन आहे ती जमीन पण बळजवण्याचा प्रयत्न कोटकरांचा आजचा पण चालू आहे. त्या फक्त जमिनीची शेतकऱ्यांनी जमीन दिलेली आहे त्या कारखान्यासाठी त्याची आज मागणी पूर्ण एकदा मोठी आसपास नाही. अजून कोटकऱ्यांचा 100 कोटीचा घोटाळाने 1000 कोटीच्या शेतकऱ्यांची जमीन बळकावण्याचा प्रयत्न याचा तपास सुरू झाला आहे. आम्हाला तुला भारतीय जनता पक्ष जावं लागलं ते बसल्या बसल्या मला म्हणजे का गेला मला विचारण्यापेक्षा आपल्या येत्याला मित्र आक्रोश म्हणजे का गेला तेवढं तुम्ही मला म्हणजे तेवढं तुम्ही तुम्ही मला येतो काय नाही गोष्ट आहे बघा निवांत आहे श्याम झोप लागते काय नाही झोप विसरे विसरे काय नाही झोप ज्या पद्धतीचं तोडफोडीचं दलित शाली खाण्याचं राजकारण चालू आहे
यातनं अजून एक गोष्ट समजून घ्या की मी असं म्हटलं की भाजपा प्रत्येकाला वापरते आणि फेकून देते. आमचे जे 40 चुकार भाऊ तिकडे गेलेले आहेत या चुकार भावांना सुद्धा भाजपा फार दिवस सोडवणार नाही. या 40 भावांचा सुद्धा त्यांच्या दृष्टीने आता उपयोग संपलेला आहे. आज समृद्धी महामार्गाच्या निमित्ताने एक पुलिस टीव्हीवर सातत्याने दिसत होत ज्यामध्ये एकनाथ भाऊ साईडला बसले होते आणि स्टेअरिंग देवेंद्रजीच्या हातात होती. हे ऍक्च्युअल चित्र महाराष्ट्राचे आहे की महाराष्ट्राचं स्टेअरिंग हे सध्या देवेंद्रजींच्या हातात आहे. एकनाथ भाऊ मुलाचे गणपती आहे. एकनाथ भाऊला तुझे काहीच अधिकार नाहीये. एकनाथ भाऊ कुठल्याही अधिकारांचे धनी नाहीये. एकनाथ भाऊला प्रत्येक वेळेला विचारावं लागतं. देवेंद्रजींना महाविकास आघाडीच्या काळामध्ये जी खाती शिवसेनेकडे होती तीच खाती आता शिंदे गटाकडे आहे. त्यात काही फार फरक पडलेला नाही. मग एवढी रक्तदारी एवढं सगळं करून विलंब काय तुम्ही? कारण सगळे मरी काय म्हणाल्या मला ऐकायला विलंब लागतो. मी काहीही बोललेली नाही. पोलिसांनी आणि माध्यमांनी दखल घ्यावी. मी काहीच बोललेली नाही. लोक बोलतात मी फक्त लोकांचं काही ते ऐकते. मला काही आपल्याला आपण कशी मागवर आपण काही बोलत बाबा चांगले असं त्यांचं काय विषय असेल ते. विजय बापू शुकारे म्हणाले की नाही तुम्ही खोक्यांवर की आता कुणी बोलत आम्ही कशाला बोलावं खोक्यावर. पण बापू तुमच्यासाठी खोक्यावर सगळ्यात पहिला तुमच्याच घटना आमचा रवी राणा बोललाय. हिंमत असेल तर शुकारे बापूंनी रवी राणा नोटीस पाठवावी. पण ते तसं करत नाही. दादा हो जेवढी म्हणून मलिकाची खाती आहे ती सगळी भाजपाकडे आहे. जेवढी शिवाची खाती आहे तेवढी शिंदे गटाकडे आहे. शेतकऱ्यांना जर काही मिळालं नाही तर शेतकरी थेट अंगावर कुणाच्या जातील आमच्या अब्दुल भविष्या सगळे उद्योग महाराष्ट्रात गुजरातमध्ये चालले. कामगार लोक कुणाच्या जातील तर उद्या भविष्या अंगावर जातील. म्हणजे कपडे फाटले तर माझ्या भावांचे खातील. लोक अंगावर गेले तर माझ्या भावांचे अंगावर जातील. शिरा बसल्या तर त्या माझ्या त्या सुकार भागांना बसणार आहेत. भाजप जाणीवपूर्वक एक सेफोर माल वापरत आहे. सगळ्या घाईत गोष्ट काय आहे. भाजप जे देशमूलक राजकारण करते त्यामध्ये ते सगळ्या संसदीय लोकशाहीची तोडफोड केली जाते. जो कोणी आमचं बोलणं ऐकत नाही त्याच्यावर आम्ही केसेस टाकू. खोट्या राहत्या केसेस टाकू. जे डिफॉल्टर असतात ते त्यांच्यामध्ये अडकतात. जे कोणती आहेत म्हणजे आता जेवढ्या लोकांची यादी वाचली ती जेवढी स्क्रीनवर यादी दाखवली हे सगळेच्या सगळे लोक यांच्यामध्ये ते फॉल्ट होता म्हणून हे गेले तिकडे. पण ज्यांच्या फॉल्ट नव्हता ते लढले ते सन्माननीय संजय राऊत साहेब ठरले. त्यांच्यामध्ये फॉल्ट नव्हता ते म्हणाले मी मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही. त्यांनी इंदिरीला मुजोरपणे जवाब दिला उत्तर दिला आणि ते बाहेरही पडले. परंतु अजूनही त्यांचं कूट कारस्थान संपलेलं नाही. राजन साळवींना त्यांनी सगळ्या प्रकारे प्रयत्न केले की आमदार राजन साळवी आपल्या बाजूने येतात का. आता आमदार राजन साळवी येतच नाही तसं जेव्हा लक्षात आलं तेव्हा शनिवारी त्यांना दुपारी 3 वाजता एसीबीने नोटीस पाठवली. एसीबीने सांगितलंय की सगळ्या कागदपत्रांच्या सकट तुम्ही सोमवारी हजर राहायचं म्हणजे आज हजर राहायचं. तुम्ही विचार करा जाणीवपूर्वक नोटीस शनिवारी रात 3 वाजता दिली जाते. मध्ये रविवारची सुट्टी आणि सोमवारी सकाळी 10 वाजता हजर राहायला सांगितलं जातं. का? कारण राजन पाटील यांच्या प्रक्षोभी लागत नाहीत. आता जर सुषमा अंधारे फार बोलत असेल तर काय करावं? तर माझ्याकडे तरी इडी लावू शकत नाही. आपल्याकडे काही पैसा मालिक नाहीये फार. मग काय करायचं? मग सुषमा अंधारेला आपण एखाद्या केसमध्ये अडवू शकतो का? खोट्या केसात लागता येऊ शकतात का? म्हटली म्हटलं की मी कायदा करून मिळाले. मी नाही अडकणार तुझ्या या जाळामध्ये. आणि मग आता जेव्हा आपण अशी मांडणी करतोय की ते आपल्यावर केस टाकू शकत नाहीये तेव्हा त्यांनी काही भ्रम तयार करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न सुरू झाला. दादा हो या सगळ्यांमध्ये आम्ही जी भूमिका प्रामाणिकपणे मांडतोय ती ही की जर गुजरातचं जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा भाजपा महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला नेऊ पाहते. आता कर्नाटक मधल्या निवडणुका लागत आहेत. भाजपा महाराष्ट्राची गावच्या गाव कर्नाटक मध्ये पाठवायचा प्रयत्न करते. भाजपला महाराष्ट्र कंग्रॅट करायचं आहे. भाजपला महाराष्ट्र हतबल आणि धुमला करायचं आहे. भाजपला फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेची आणि 39 लोक वापरून सोडून द्यायचे आहे. त्यांना उद्या जरी राष्ट्रवादी काँग्रेसने वापर केली ते करणार नाही. धा भाग वेगळा पण
आपल्याने वापर केली तर एका मिनिटात ते शून्य साहेबांचा हात सोडून ते राष्ट्रवादीचा हात धरून जाऊ शकला. इतकी भाजपा अनिश्चित बेभरोशाची आहे. अशा सगळ्या काळामध्ये जेव्हा सत्तेचं राजकारण अत्यंत पीक लावला चाललंय तेव्हा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मात्र जोंग येतो आहे. नाही त्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटलाय, ना बेरोजगारांचा प्रश्न सुटलाय, नाही त्या नोकरभरतीचा प्रश्न सुटलाय. इथे कोणत्या जिल्ह्याला किती निधी द्यावा यासाठी नियोजन आयोगाला जोडून जो आपल्याकडे निधी आयोग आलेला आहे या निधी आयोगामध्ये गावखेड्यातल्या प्रत्येकाला कळले पाहिजे की नीती आयोग काय काम करतो तर तुमच्या जिल्ह्याला विकासासाठी किती पैसे लागतात हे नीती आयोग ठरवतो आणि तुमच्या जिल्ह्याला तेवढे पैसे दिले जातात. पण काय केले भाजपाने आता नीती आयोग जर मुख्यमंत्र्यांची आपल्याला असेल तर नीती आयोगाला एक संस्था जोडी त्यांनी मित्र नावाची महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर दिली आणि या मित्र नावाच्या संस्थेवर उपाध्यक्ष कुणाला नेमला ज्याला फायनान्स कळतो त्याला नाही ज्याला बजेट कळतो त्याला नाही याच्यावर निवडला अजय आशर नावाचा माणूस. कोण आहे हा अजय आशर? अजय आशरला फायनान्स कळत नाही, अजय आशरला अजिबात प्लॅनिंग कळत नाही, राज्याला किती निधी द्यायचा ते कळत नाही. अजय आशर हा पक्का एक नंबरचा बिल्डर माणूस. अजय आशर हा उपमुख्यमंत्र्यांचा माणूस. उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांवरती होल्ड ठेवण्यासाठी अजय आशरच्या माध्यमातून एक सीसीटीव्ही लावायचा प्रयत्न केला गेला आणि तरीही मुख्यमंत्री चकार शब्दाला बोलत नाही कारण मुख्यमंत्र्यांना माहिती आहे की आपली अवस्था आता इकडे ना तिकडे झालेली आहे. कोर्ट कितीही तारखावर तारखा पडल्या तरी फायनल डिसिजन देताना मात्र यांना एक तर परत यावं लागेल किंवा भाजपमध्ये सामील व्हावं लागेल याच्या पलीकडे यांच्याजवळ दुसरा काहीच पर्याय नाही. पण या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये ते इतके गुरफटून गेले की महाराष्ट्रातल्या लोकांचे प्रश्न मात्र जशा तसे राहिले. शिवसेनेने ठरवून घेतले महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवायची आणि महाराष्ट्राच्या या सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवताना इथल्या जनसामान्यांचे प्रश्न ऐरणीवर आणायचे त्यासाठी म्हणून ही महाप्रबोधन यात्रा तुमच्या सगळ्यांना सांगण्यासाठी समजावण्यासाठी तुमचे प्रश्न नेमके काय आहेत आणि काय पद्धतीचं लक्ष राजकारण केलं जाते हे समजावण्यासाठी म्हणून ही यात्रा इथपर्यंत येऊन दाखल झालेली आहे. तुम्ही दिलेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा अत्यंत अभूतपूर्व आहे. मला कुणाच्याही भावना दुखवायचा अजिबात हेतू नाही पण तरी सुद्धा माझ्या बोलण्याने आपले चौगुले भाऊ किंवा त्याचे कार्यकर्ते किंवा त्याचे खबे हे जर दुखावले असतील, त्यांना वाईट वाटलं असेल, त्यांचा उपमर्द झाला असेल, चुकून त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्यांच्यापैकी एकाशीही मी अजिबात माफी मागणार नाही. मी माझ्या बोलण्याचं नाव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.